आपण हवा हा घटक शिकवत आहोत. तर हवा ही सगळीकडे असते, अगदी रिकाम्या भांड्यांमध्ये सुद्धा हवा असते हे आपण एका छोट्याशा प्रयोगामधून बघणार आहोत. या प्रयोगासाठी मी एक बादलीवर पाणी घेतलेलं आहे, एक तांब्या आणि ग्लासही घेतलेला आहे. बघा, ही बादलीवर पाणी आहे. आता या पाण्यामध्ये मी हा जो तांब्या आहे, जो गडवा आहे, हा या गडव्याला बुडवण्याचा प्रयत्न करते आहे. बरं, हा याच्यामध्ये बुडतो का बघूया आपण. बघा, हा जात नाहीये. तांब्या वरवर लोटला जात नाहीये. पण आता तांबे मी असा तिरपा केला तर बघा बुडबुडे दिसत आहेत तुम्हाला. हे बुडबुडे हवेचे आहेत, म्हणजे या तांब्यामध्ये हवा होती आणि ती या बुडबुड्याच्या रूपाने बाहेर येत आहे. जेव्हा ही हवा बाहेर पडते तेव्हा कुठे या तांब्यामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि तो आतमध्ये बुडालेला आहे. बघा, आता तांब्या झाला. आता याच प्रकारे तुम्ही असा ग्लासही घेऊन प्रयोग करून पाहू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हा ग्लास आपण याच्यात बुडवून बघूया. बघा, हा ग्लास आपण असा किती खाली दाबला तरी हा खाली जात नाही, तर आपल्याला वर ढकलला जातोय. तो असा वर ढकलला जातोय का? बघा, का ढकलला जात असेल बरं? बरोबर. बघा, आता याला मी तिरपा करते, काय बाहेर निघतय? बुडबुडे. या बुडबुड्याच्या रूपाने काय बाहेर निघालं? हवा. आणि ही हवा आता बाहेर निघालेली आहे, म्हणजे या ग्लास मध्ये पाणी भरलं गेलं आहे आणि तो खाली जातोय. बघा, आता मला त्याला जास्त भार द्यावा लागत नाही, दाब द्यावा लागत नाही. बघा, तो खाली गेला, म्हणजे या भांड्यामध्ये पाणी जाण्यासाठी या भांड्यातील जी हवा होती ती आधी बुडबुड्याच्या रूपाने बाहेर आली आणि त्यानंतरच तो त्या ग्लासामध्ये पाणी भरलं गेलं. बघा, तुम्हाला जर असा प्रयोग करायचा असेल तुम्ही घरी करू शकता आणि पालकांनी सुद्धा आपल्या मुलांकडून असा प्रयोग करून घ्यावा आणि त्यांना रिकाम्या भांड्यांमध्ये हवा असते हे समजून द्यावे. नमस्कार.